नमस्कार सर्वांना, सत्यम मुंडे टेक या चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे। चला तर आज आपण पाहणार आहोत बीड जिल्ह्यातील पोखरा 2.0 मधील गावांची नावे। म्हणजेच ही योजना या नावाने आहे नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना। दुसरा टप्पा 2.0 म्हणजे पोखरा 2.0 मध्ये बीड जिल्ह्यातील जे 11 तालुके आहेत तर त्या 11 तालुक्यामधील किती गावांचा समावेश पोखरा या योजनेसाठी झालेला आहे। यामध्ये शेतकऱ्यांना खूप साऱ्या योजना असतात, तर यामध्ये जे 11 तालुक्यांचा समावेश आहे ते तालुके कोणते आहेत तर पहिला तालुका आहे अंबाजोगाई, 2 नंबरला आहे आष्टी तालुका, 3 नंबरला आहे केज तालुका, 4 नंबरला आहे गेवराई तालुका, 5 नंबरला आहे धारूर तालुका, 6 नंबरला आहे परळी तालुका, 7 नंबरला आहे पाटोदा तालुका, 8 नंबरला आहे बीड तालुका, 9 नंबरला आहे माजलगाव तालुका, 10 नंबरला आहे वडवणी तालुका आणि 11 नंबरला आहे शिरूर कासार तालुका। तर हे 11 तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे। तर या तालुक्यामधील किती गावांचा समावेश झालेला आहे ती यादी आपण पाहणार आहोत। जर आपल्या चॅनलला सबस्क्राइब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राइब करा। तर चला आपण जी यादी आहे ती पाहूया। तर सर्वात पहिले आपण बीड जिल्ह्यातील तालुका अंबाजोगाई तालुक्यातील जी गावांची यादी आहे ती पाहूया। तर पहिले गाव आहे मगरवाडी दस्तगीरवाडी, तिला असं म्हणलं जातं। पुढील गाव आहे जोगाईवाडी, पुढील गाव आहे पोखरी, पुढील गाव आहे बर्दापूर, पुढील गाव आहे लिंबगाव, पुढील गाव आहे चंदनवाडी, पुढील गाव आहे हतोला, पुढील गाव आहे पिंपरी, पुढील गाव आहे तळेगाव घाट, पुढील गाव आहे वालेवाडी, पुढील गाव आहे गीता, पुढील गाव आहे भारज, पुढील गाव आहे जवळगाव, पुढील गाव आहे पुस, पुढील गाव आहे हनुमंतवाडी, पुढील गाव आहे मुरंबी, पुढील गाव आहे नवाबवाडी, तिला असंही म्हणलं जातं घोलपवाडी, पुढील गाव आहे घोलपवाडी, पुढील गाव आहे चोथेवाडी, पुढील गाव आहे साळुंकवाडी, पुढील गाव आहे चोपनवाडी, पुढील गाव आहे वाकडी, पुढील गाव आहे मूर्ती, पुढील गाव आहे पट्टीवडगाव, पुढील गाव आहे अस्वलंबा, पुढील गाव आहे औरंगपूर, पुढील गाव आहे बोरखेड, पुढील गाव आहे चांदापूर, पुढील गाव आहे दगडवाडी, पुढील गाव आहे धारावती तांडा, पुढील गाव आहे दाऊदपूर, पुढील गाव आहे डिग्रस, पुढील गाव आहे दौंडवाडी, पुढील गाव आहे गोवर्धन, पुढील गाव आहे हसनाबाद, पुढील गाव आहे हिळम, पुढील गाव आहे हेवरा गोवर्धन, पुढील गाव आहे इंजेगाव, पुढील गाव आहे जळगव्हाण, पुढील गाव आहे जयगाव, पुढील गाव आहे कानडी, पुढील गाव आहे कासारवाडी, पुढील गाव आहे केंडगाव घोडा, पुढील गाव आहे केंडगाव हुडा, पुढील गाव आहे कौंडगाव साबळा, पुढील गाव आहे खामगाव, पुढील गाव आहे खारीतांडा, पुढील गाव आहे लाडझरी, पुढील गाव आहे लोणारवाडी, पुढील गाव आहे लोणी, पुढील गाव आहे ममदापूर, पुढील गाव आहे मांडवा, पुढील गाव आहे नागदारा, पुढील गाव आहे नंदनज, पुढील गाव आहे नाथरा, पुढील गाव आहे पाडळी, पुढील गाव आहे पिंपळगाव गाढे, पुढील गाव आहे पिंपरीबू, पुढील गाव आहे पोहनेर, पुढील गाव आहे रामेवाडी किंवा कासारवाडी, पुढील गाव आहे रेवली, पुढील गाव आहे संगम, पुढील गाव आहे सारडगाव, पुढील गाव आहे श्रीकृष्णनगर, पुढील गाव आहे श्रीरामनगर, पुढील गाव आहे सिरसाळा, पुढील गाव आहे टाकळी आचार्य, पुढील गाव आहे तपोवन, पुढील गाव आहे तेलसमुख, पुढील गाव आहे वैजवाडी, पुढील गाव आहे वसंतनगर, पुढील गाव आहे वडगाव दादाहरी, पुढील गाव आहे वाघबेट, पुढील गाव आहे वाका, पुढील गाव आहे वंजारवाडी, पुढील गाव आहे वानटाकळी, पुढील गाव आहे वानटाकळी तंडा। तर हे जे आहे आता आपण अंबाजोगाई तालुक्यातील जे आहे ते गावांची यादी बघितलेली आहे पोखरामधील। तर आता पुढील जो तालुका आहे तो पाहणार आहोत आपण आष्टी तालुका। तर आष्टी तालुक्यातील जे आहे पहिलं गाव आहे मराठवाडी, पुढील गाव आहे पिंपळगाव घाट,
पुढील गाव आहे देवळगाव घाट. पुढील गाव आहे शेडाळा. पुढील गाव आहे सावरगाव घाट. पुढील गाव आहे शेंडगेवाडी NV. पुढील गाव आहे गंगादेवी. पुढील गाव आहे वेलतुरी. पुढील गाव आहे तागडखेल. पुढील गाव आहे अरण विहारा. पुढील गाव आहे लमान तांडा. पुढील गाव आहे बांधखेल. पुढील गाव आहे केळ. पुढील गाव आहे दैलावडगाव. पुढील गाव आहे आंबेवाडी. पुढील गाव आहे गवखेल. पुढील गाव आहे लमान तांडा NV. पुढील गाव आहे लोखंडवाडी NV. पुढील गाव आहे देवळाली. पुढील गाव आहे खारखतवाडी NV. पुढील गाव आहे सालेवडगाव. पुढील गाव आहे आंभोरा. पुढील गाव आहे बिरंगळवाडी. पुढील गाव आहे हक्केवाडी. पुढील गाव आहे बरुडवाडी. पुढील गाव आहे वंजारवाडी. पुढील गाव आहे राळे सांगवी. पुढील गाव आहे घाटा पिंपरी. पुढील गाव आहे पिंपरी घाटा. पुढील गाव आहे लाटेवाडी. पुढील गाव आहे महाजनवाडी. पुढील गाव आहे धामणगाव. पुढील गाव आहे नांदूर. पुढील गाव आहे वाघळूज. पुढील गाव आहे लमानतांडा. पुढील गाव आहे बाळेवाडी. पुढील गाव आहे कुंभेफळ. ही जी आहे आपण आता आष्टी तालुक्यातील पोखरामधील गावांची यादी पाहिलेली आहे. तर आता पुढील जी बघणार आहेत गाव जिल्हा बीड तालुका केज. तर केज तालुक्यातील जी गाव आहेत त्यांची यादी आहे. वाघे बाभुळगाव. पुढील गाव आहे नारेवाडी. पुढील गाव आहे मुंडेवाडी. पुढील गाव आहे रामेश्वरवाडी. पुढील गाव आहे बानेगाव. पुढील गाव आहे दरडवाडी. पुढील गाव आहे ढाकणवाडी. पुढील गाव आहे नागझरी. पुढील गाव आहे दहिपळ वडमावली. पुढील गाव आहे पिराचीवाडी. पुढील गाव आहे गौरवाडी. पुढील गाव आहे घाटेवाडी. पुढील गाव आहे तुकुचीवाडी. पुढील गाव आहे जीवाचीवाडी. पुढील गाव आहे नागझरी. पुढील गाव आहे कोल्हेवाडी. पुढील गाव आहे गप्पेवाडी. पुढील गाव आहे तरणळी. पुढील गाव आहे औरंगपूर. पुढील गाव आहे कौडगाव. पुढील गाव आहे बनसरोळा. पुढील गाव आहे इस्थळ. पुढील गाव आहे तांबोआ. तर आता जी आपण गावाची यादी बघितली आहे ती केज तालुक्यातील पोखरामधील योजनेतील गावांच्या नावांची यादी आहे. तर पुढील जो तालुका आहे तो पाहणार आहोत आपण, तालुका गेवराई जिल्हा बीड. तर पहिले गाव आहे मोठे गाव. पुढील गाव आहे ब्रह्मगाव. पुढील गाव आहे कुंभेजळगाव. पुढील गाव आहे रामनगर NV. पुढील गाव आहे कौडगाव. पुढील गाव आहे बंगाली पिंपळा. पुढील गाव आहे टकलेवाडी. पुढील गाव आहे भोजगाव. पुढील गाव आहे भाट अंतरवाली. पुढील गाव आहे सुशी. पुढील गाव आहे सुशीवडगाव. पुढील गाव आहे चिखली. पुढील गाव आहे सिंदखेड. पुढील गाव आहे मानमोडी. पुढील गाव आहे मुळुकवाडी. पुढील गाव आहे जव्हारवाडी. पुढील गाव आहे शहाजनपूर. पुढील गाव आहे साठेवाडी. पुढील गाव आहे कोळगाव. पुढील गाव आहे गाडेवाडी NV. पुढील गाव आहे पोखरी. पुढील गाव आहे सावरगाव पोखरी. पुढील गाव आहे भडंगवाडी. पुढील गाव आहे मादळमोही. पुढील गाव आहे खडकी. पुढील गाव आहे मानकापूर. पुढील गाव आहे धारवंटा. पुढील गाव आहे उक्कड पिंपरी. पुढील गाव आहे टाकळगव्हाण तर्फ गेवराई. पुढील गाव आहे काळेवाडी. पुढील गाव आहे सिरस मार्ग. पुढील गाव आहे शहाजनपूर चकला. पुढील गाव आहे अनकोटा. पुढील गाव आहे लोळदगाव. पुढील गाव आहे शिंपेगाव. पुढील गाव आहे इटकूर. पुढील गाव आहे तांदळा. पुढील गाव आहे जोडवाडी. पुढील गाव आहे सैदापूर. पुढील गाव आहे काजळा. तर ही जी आहे आता आपण गेवराई तालुक्यातील जी आहे ती गावांच्या नावाची यादी पाहिलेली आहे पोखरामधील. तर आता पाहणार आहोत आपण जिल्हा बीड तालुका धारूर. धारूर या तालुक्यातील पोखरामधील गावांची यादी. तर पहिले गाव आहे
चारदरी. पुढील गाव आहे तेलगावबू. पुढील गाव आहे कारी. पुढील गाव आहे हिंगणीबू. पुढील गाव आहे हिंगणीखू. पुढील गाव आहे मोहखेड. पुढील गाव आहे वरकटवाडी. पुढील गाव आहे सुरनरवाडी. पुढील गाव आहे सिंगणवाडी. पुढील गाव आहे नागझरी गायमुख. पुढील गाव आहे आंबेवडगाव. पुढील गाव आहे गावंदारा. पुढील गाव आहे काटेवाडी. पुढील गाव आहे भोगलवाडी. पुढील गाव आहे चोंडी. पुढील गाव आहे जहागीर मोहा. पुढील गाव आहे सोनी मोहा. पुढील गाव आहे पिंपरवाडा. पुढील गाव आहे जायभाईची वाडी. पुढील गाव आहे रेपेवाडी. पुढील गाव आहे गोपाळपूर. पुढील गाव आहे आड हिंगणी. तर आता जी यादी पाहिलेली आहे आपण ही धारूर तालुक्यातील पोखरामधील गावांची यादी पाहिलेली आहे. तर आता पाहणार आहोत आपण जिल्हा बीड तालुका परळी. परळी तालुक्यातील पोखरा योजनेतील गावांची यादी बघणार आहोत आपण. तर पहिले गाव आहे पोहनेर. पुढील गाव आहे नाथरा. पुढील गाव आहे टाकळी देशमुख. पुढील गाव आहे सबदारबाद. पुढील गाव आहे पांगरी. पुढील गाव आहे कवठळी. पुढील गाव आहे लिंबुटा. पुढील गाव आहे नागापूर. पुढील गाव आहे बहादूरवाडी एनवी. पुढील गाव आहे दैनापूर. पुढील गाव आहे तळेगाव. पुढील गाव आहे बेलंबा. पुढील गाव आहे टोकवाडी. पुढील गाव आहे इंदपवाडी. पुढील गाव आहे डाबी. पुढील गाव आहे डाबी तांडा एनवी. पुढील गाव आहे जिरेवाडी. पुढील गाव आहे जलालपूर. पुढील गाव आहे ब्रह्मवाडी. पुढील गाव आहे कन्नेरवाडी. पुढील गाव आहे भोपला. पुढील गाव आहे देवहाडा. पुढील गाव आहे नांदागौळ. पुढील गाव आहे खोडवा सावरगाव. पुढील गाव आहे दैठाणा घाट. पुढील गाव आहे हेळम. पुढील गाव आहे आनंदवाडी. पुढील गाव आहे धर्मापुरी. पुढील गाव आहे गुट्टेवाडी. तर आता जी पाहिलेली आहे आपण पुढील गाव आहे अंबलटेक. पुढील गाव आहे अंबलवाडी. पुढील गाव आहे अंजनपूर. पुढील गाव आहे आप्पेगाव. पुढील गाव आहे बाभळगाव. पुढील गाव आहे बागझरी. पुढील गाव आहे भतानवाडी. पुढील गाव आहे भावठाणा. पुढील गाव आहे चनई. पुढील गाव आहे चोथेवाडी. पुढील गाव आहे दगडवाडी. पुढील गाव आहे दरडवाडी. पुढील गाव आहे दस्तगीरवाडी. पुढील गाव आहे दत्तपूर. पुढील गाव आहे धानोरा. पुढील गाव आहे धसवाडी. पुढील गाव आहे धावडी. पुढील गाव आहे डोंगर पिंपळा. पुढील गाव आहे गिरवली. पुढील गाव आहे गिरवली बावणे. पुढील गाव आहे जोडवाडी. पुढील गाव आहे काळवटी लमान तांडा. पुढील गाव आहे कातकरवाडी. पुढील गाव आहे खापरटोन. पुढील गाव आहे कोपरा. पुढील गाव आहे कृष्णानगर. पुढील गाव आहे कुरणवाडी. पुढील गाव आहे कुसळवाडी. पुढील गाव आहे मांडवा. पुढील गाव आहे मोरेवाडी. पुढील गाव आहे मुलतान तांडा. पुढील गाव आहे मुरकुटवाडी. पुढील गाव आहे निरपना. पुढील गाव आहे पिंपळा धायगुडा. पुढील गाव आहे राजेवाडी. पुढील गाव आहे साकोड. पुढील गाव आहे सैंदना. पुढील गाव आहे शेपवाडी. पुढील गाव आहे सोमनवाडी. पुढील गाव आहे सोनवाला. पुढील गाव आहे तळणी. पुढील गाव आहे तटबोरगाव. पुढील गाव आहे तेलघना. पुढील गाव आहे उजनी. पुढील गाव आहे वाघलवाडी. पुढील गाव आहे वरवंटी. तर आता जी पाहिले आहे आपण परळी तालुक्यातील जे आहे ते पोखरामधील गावांच्या नावांची यादी पाहिलेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत जिल्हा बीड तालुका पाटोदा या तालुक्यातील गावांची यादी पोखरामधील. पहिले गाव आहे चिखली. पुढील गाव आहे अंतापूर. पुढील गाव आहे वहाली. पुढील गाव आहे सावरगाव घाट. पुढील गाव आहे खाडेवस्ती एनवी. पुढील गाव आहे सुप्पा.
पुढील गाव आहे गंडाळवाडी. पुढील गाव आहे लांबरवाडी. पुढील गाव आहे मुगगाव. पुढील गाव आहे कुट्टेवाडी. पुढील गाव आहे पारनेर. पुढील गाव आहे भुर्रेवाडी. पुढील गाव आहे सौताडा. पुढील गाव आहे धनगर जवळका. पुढील गाव आहे चुंभळी. पुढील गाव आहे तांबारझुरी. पुढील गाव आहे गित्तेवाडी. पुढील गाव आहे महासांगवी. पुढील गाव आहे तळे पिंपळगाव. पुढील गाव आहे थेरला. पुढील गाव आहे रोहतवाडी. पुढील गाव आहे भक्ताची गोठे येनवी. पुढील गाव आहे घाटेवाडी. पुढील गाव आहे बेनसूर. पुढील गाव आहे भायाळा. पुढील गाव आहे वाघेरा. पुढील गाव आहे मेंगडेवाडी येनवी. तर आता जी आहे आपण पाटोदा या तालुक्यातील पोखरा गावांची जी आहे ती लिस्ट पाहिलेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत जिल्हा बीड, तालुका बीड. बीड तालुक्यातील जी गावांची यादी आहे पोखरामधील ती पाहणार आहोत. तर पहिलं गाव आहे बेळखंडीपा. पुढील गाव आहे पाटोदा बेल. पुढील गाव आहे नागझरी. पुढील गाव आहे खामगाव. पुढील गाव आहे नांदूर हवेली. पुढील गाव आहे परगाव जप्ती. पुढील गाव आहे हिंगणी हवेली. पुढील गाव आहे शहाजनपूर कामखेडा. पुढील गाव आहे कामखेडा. पुढील गाव आहे कांबी. पुढील गाव आहे पेंडगाव. पुढील गाव आहे माळापुरी. पुढील गाव आहे कुमशी. पुढील गाव आहे संदाना. पुढील गाव आहे खापरपांगरी. पुढील गाव आहे पिंपर गव्हाण. पुढील गाव आहे पिंपरनई. पुढील गाव आहे पोखरी. पुढील गाव आहे बोरफडी. पुढील गाव आहे बावी. पुढील गाव आहे चांदेगाव. पुढील गाव आहे चांदणी. पुढील गाव आहे पाल सिंगण. पुढील गाव आहे कारेगव्हाण. पुढील गाव आहे सनपेठवाडी. पुढील गाव आहे वडगाव कलसंबर. पुढील गाव आहे कळसंबर. पुढील गाव आहे सानपवाडी. पुढील गाव आहे निवडुंगवाडी. पुढील गाव आहे नेकनूर. पुढील गाव आहे सावंतवाडी. पुढील गाव आहे बाळापूर. पुढील गाव आहे अंधापुरी घाट. पुढील गाव आहे आंबिल वडगाव. पुढील गाव आहे कुंभारी. पुढील गाव आहे सावरगाव घाट. पुढील गाव आहे सात्रा. पुढील गाव आहे मुर्शदपूर घाट. पुढील गाव आहे पोत्रा. तर आता जी आहे आपण बीड जिल्ह्यातील पोखरा मधील गावांची यादी जी आहे ती पाहिलेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत जिल्हा बीड, तालुका माजलगाव. माजलगाव तालुक्यातील पोखरा मधील गावांची यादी. तर पहिले गाव आहे टाकरवन. पुढील गाव आहे शेळगाव थाडी. पुढील गाव आहे रिघोरी. पुढील गाव आहे कौडगाव थडी. पुढील गाव आहे गव्हाण थडी. पुढील गाव आहे हिवराबू. पुढील गाव आहे डुब्बा थडी. पुढील गाव आहे काळेगाव थडी. पुढील गाव आहे सुरडी नजीक. पुढील गाव आहे फुलसिंगनगर येनवी. पुढील गाव आहे पुष्पनगर येनवी. पुढील गाव आहे राजेगाव. पुढील गाव आहे बाराभाई तांडा येनवी. पुढील गाव आहे पिरोभाई तांडा येनवी. पुढील गाव आहे वारवळा. पुढील गाव आहे जायकोवाडी. पुढील गाव आहे महातपुरी. पुढील गाव आहे खतगव्हाण. पुढील गाव आहे पाथरूड. पुढील गाव आहे लहामेवाडी. पुढील गाव आहे शिंदेवाडी. पुढील गाव आहे फांडरवाडी. पुढील गाव आहे टालेवाडी. पुढील गाव आहे नित्रूड. पुढील गाव आहे कोथरूड. पुढील गाव आहे सिंबरी पारगाव. पुढील गाव आहे एक बुर्जीवाडी. पुढील गाव आहे उंबरीबू. पुढील गाव आहे देवळा खू. पुढील गाव आहे बेलुरा. पुढील गाव आहे आलापूर. पुढील गाव आहे पिंपळगाव नाखले. पुढील गाव आहे दिंद्रूड. पुढील गाव आहे चोपनवाडी. तर आता जी आहे आपण माजलगाव तालुक्यातील पोखरामधील गावांची यादी जी आहे ती पाहिलेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत जिल्हा बीड, तालुका वडवणी. वडवणी तालुक्यातील गावांची यादी. तर पहिले गाव आहे पिंपळा रुई. पुढील गाव आहे टोकेवाडी. पुढील गाव आहे चिंचवण. पुढील गाव आहे कोठारबन.
पुढील गाव आहे पिंपळटक्का, पुढील गाव आहे चिखल बीड. तर ही जी आहे ती आपण वडवणी तालुक्यातील पोखरामधील गावांची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत जिल्हा बीड, तालुका शिरूर कासार. शिरूर कासार मधील पोखरामधील गावांची यादी. तर पहिलं गाव आहे घोणसपार गाव, पुढील गाव आहे माळेगाव चकला, पुढील गाव आहे मोतोरी, पुढील गाव आहे तित्तरवणी, पुढील गाव आहे शिंगारवाडी, पुढील गाव आहे आनंदवाडी, पुढील गाव आहे नारायणवाडी, पुढील गाव आहे वरंगळवाडी, पुढील गाव आहे बोरगाव चकला, पुढील गाव आहे राळे सांगवी, पुढील गाव आहे निमगाव मायंबा, पुढील गाव आहे दहिवंडी, पुढील गाव आहे वारणी, पुढील गाव आहे मांगेवाडी, पुढील गाव आहे बारगजवाडी, पुढील गाव आहे लोणी, पुढील गाव आहे उंबरमुळी येनवी, पुढील गाव आहे फुलसांगवी, पुढील गाव आहे हाजीपूर, पुढील गाव आहे मार्कडवाडी. तर हे जे आहे आपण शिरूर कासार या तालुक्यातील जे आहे पोखरामधील गावांची यादी जी आहे ती आपण आता पाहिलेली आहे. तर ही जी आहे पोखरा दुसरा टप्पा जो आहे पोखरा 2.0चा, हे बीड जिल्ह्यातील जे 11 तालुके आहेत 11 तालुक्यातील गावांची जी आहे ती लिस्ट आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहता, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची जर लिस्ट पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करून कळवा, त्यावर ती सुद्धा तुम्हाला व्हिडिओ प्रोव्हाइड केला जाईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशाच प्रकारे नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वात पहिले तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मिळून जाईल. थँक्यू, धन्यवाद. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. थँक्यू.